शेष आई देने लगे देने के बाद कैमरा आएंगे तो नहीं ये वो ऑर्डर का लोग बोल रहे हैं नो प्रॉब्लम जर पे रिस्पॉन्स नहीं जर पे जर पे had a motivational speaker who spoke about stress management and how to stay calm and handle every situation. So it was very good, very fruitful, I would say. And it is was a nice opportunity we had to sit all 27 members of the building. So it was more like a interaction. So the tank that we have in Dattavadi that supplies water to Mapsa requires a certain level of water in Asmara. तो थय उदीक आसल्यारूच थंय हांगा म्हापशा उदीक चडटा हय फाटले दोन आय गेट अ रिपोर्ट ऑन अ डेली बेसीस विथ रिगार्ड्स टू हाउ मच वॉटर म्हापसा इज रिसिव्हिंग द लास्ट थ्री डेज वी आर गेटिंग सफिशियंट वॉटर सो वी गॉट 12 MLD ऑन द 15th of August वी गॉट 17 MLD ऑन फ्रायडे अँड सॉरी थर्सडे अँड अबाउट 15.75 येस्टरडे So at the moment, Mapsa doesn't have a problem this time. As of now, it seems to be on track. Let's hope that it continues like this. Yeah. Thank you. Good, it was very enlightening. We had a motivational speaker who spoke about stress management and how to stay calm and handle every situation. So it was very good, very fruitful, I would say. And it is was a nice opportunity we had to sit all 27 members of the building. There were issues in regards to the plant being running short on the supply of water. There was a landslide in Tilari. Due to that, there was muddy water that was coming in into the plant. Hence, the plant had to deal with that filtration process. So, at the moment, any arrangements that you have done as an MLA? So, we had a detailed discussion with the representatives from the municipality along with the Mandal, BJP Mandal people, along with the engineering department of the PWD water division, the minister and his entire team. So the interaction lasted for about 1 hour and he has assured that they will do whatever they can to make sure that Mapsa gets. Water tanker, what happens is it is more of a technical issue that we are facing. Mapsa is on a height. So the tank that we have in Dattavadi that supplies water to Mapsa requires a certain level of water in Asmara. So thay udik aslyaru thay hanga Mapsa udik chadta. Fatle don, I get a report on a daily basis with regards to how much water Mapsa is receiving. In the last 3 days we are getting sufficient water. So we've got 12 MLD on the 15th of August. We've got 17 MLD on Friday and Thursday and about 15.75 yesterday. So at the moment, Mapsa doesn't have a problem this time. As of now, it seems to be on track. Let's hope that it continues like this. PWD कडल्यान आमकां मातसो प्रॉब्लम भरपूर जाला बिकॉज ऑफ द वॉटर इनटेक सो वी आर गिवन स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शन दट डीन दॅट यू शूड प्रोक्युअर बट येस्टरडे एव्हरीवेअर बिकॉज द वॉटर दॅट यू यूज टू द गोवा मेडिकल कॉलेज हॅज टू बी नॉट फ्रॉम द वेल सो एज अ रिझल्ट ऑफ इज देअर अ प्रॉब्लम सो आय एम मॉनिटरिंग इट आफ्टर डीन इज फुल्ली अकाउंटेबल सेक्रेटरी बी नो डल्ड की जस्ट टू मॉनिटर द सिच्युएशन पण तितके जे हायप जाला ते तितके ना तो सिच्युएशन टँकर्स हांव तेन्ना जे मंत्री सी दॅट लाईन इट्स एल दॅट ब्रिंग्स वॉटर टू गोवा मेडिकल कॉलेज इज फॉल्टी इवन वेन सुधीन ढवळीकर वॉज हॅज टू टेक अप द इश्यू विथ इम दी एव्हरीबडी सेज सो मच क्युबिक ऑफ वॉटर कम बट इट डझंट कम ऍज अ रिझल्ट एव्हरी डे वी आर फोर्स टू डिपेंड ऑन नियरली अबाउट 30 टँकर्स अ डे सो दॅट इज फ्रॉम द लास्ट टाइम आय वॉज अ मिनिस्टर बिकॉज आय स्टार्टेड दॅट थिंग ऑफ स्टार्टेड टँकरचेरूच चलताले टँकर कित्याक ते तो लायन कितें तरी प्रॉब्लम आसा त्या लायनीक टँकर कॅनॉट डिपेंड फाल्यां कितें आसा सो हो इश्यू तुमकां काय लागत ना पायपलायन बसले कित्याक तुमी टँकर आमी टँकर एज इट इज रोज पयली 15-18 हाडटाले इट गोज अप टू 28 माय कॉन्स्टिट्युशन गॉट सम इश्यूज मिनिस्टर इज सॉर्टिंग इट आउट अदर इश्यूज टू अंडरस्टँड डिफरंट पर्स्पेक्टिव्ह ऑफ डिफरंट पीपल टू स्पीक अँड वॉट गुड इंटरॅक्शन रिक्वायर्ड ऍक्च्युली ऑल्सो द वे फॉरवर्ड यु नो हाऊ टू टेक स्किल फॉरवर्ड अँड हाऊ टू वर्क विथ द क्लास अँड इट्स अ डिफरंट लर्निंग एक्सपिरियन्स आय बीन गोईंग थ्रू इट फॉर अस 2.5 इयर्स अँड आय एन्जॉय द वर्क सो व्हेरी एज्युकेटेड
सो डेली बेसिस वाडी कितले उदक लागता कितें आसा फिगर सद्या डेली बेसीस ना डेली बेसीस पयलीं कितलें लागतालें उदक पयलीं लागतालें जवळ जवळ इटवाडी तालुका आनी थर्टी एम एल डी येतालें थर्टी एम एल डी आनी आतां ती थर्टी एम एल डी टँकर पावता टँकर जी आसा जे कोणाक सगळ्यांकच धाडूंक शकना न्ही धाडटा बी ना आमचे कडेन अवेलेबल आसा ह्या दोन दिसांक भितर कितले टँकर प्रोवायड केले supplying tankers to everybody at our own cost. But you have already made arrangements for this? Yeah, yeah. So started from yesterday. We are supplying tankers to everybody who calls and asks for it. Because it's not going to be there for 2-3 days. We can't expect people to stay without water. So actually, PWD should supply water. But I don't think they have enough of tankers to even go through 1/4 of the cost. Even in municipal area like CCP and all, they are made. Everywhere. Second thing is that how was this workshop for you, ma'am? First time attending? Yeah, so it was different. We have never attended anything like this before. So it was basically very educational about what different schemes and what the Prime Minister has done and how we can apply and use those same schemes here and also how we are not MLAs or ministers, they are all like. सरकाराचे सगळ्यांनी बऱ्या रितीन कशा पद्दतीन कमी करूं शकता म्हणजे अडीच वर्सां इफेक्टीव गव्हर्मेंट कमी म्हणटा ते इफेक्टीव गव्हर्मेंट आणि संशोधन भाषेत तरी सरकार लास्ट वर्षा पर्यंत आयडियोलॉजीचेर म्हणटा अफकोर्स पार्टी आयडियोलॉजी समजा वचन गरजेचे असतात आम्ही जेव्हा म्हणटा आयडियोलॉजी जेव्हा म्हणतात मुळात भारतीय जनता पार्टी अंत्योदय तत्वाचेर काम करता ते अंत्योदय तत्व हे समजप अत्यंत गरजेचे असा ते समजून घेवपाचो प्रयत्न उदकाचो विषय तिसवाडी आणि फोंड्याचा विषय तिसवाडीत मात्र मेजर उदकाचो प्रॉब्लेम जाल्लो असा पण परवापर्यंत प्रॉब्लेम सॉल्व जातो टँकर आम्ही सगळ्याकडे अवेलेबल करून दिले आधुनिक प्रायव्हेट टँकर जे असतं टँकर आणि उदकाचे रेट वाढले सरकार लक्ष दवरतले आज आम्ही फ्री ऑफ कॉस्ट उदक दिता सगळ्यांक प्रायव्हेट टँकर ना आम्ही मॅक्झिमम उदक जे असा पण सगळ्यांक गव्हर्मेंटा कडल्यान दिला फ्री ऑफ कॉस्ट सो काम ऑलरेडी स्टार्ट केलेलं असा तुम्ही काम ऑलरेडी स्टार्ट केलंय परवापर्यंत सोपतले म्हणजे फाल्यां सोपून परवा उदीक चालू जावपाक डेली बेसीस तिसवाडे कितले लिटर उदक बी लागता एक्झॅक्टली सांगपाक जावचं ना पयशे प्रदेश अध्यक्ष विनय वैद्यनकर उलयले अटलजींचेर राजीव राठोड उलयले राजीचेर नरेंद्र सावयकर उलयले ताज्या उपरांत पयलो सेशन जो आसा मुख्यमंत्री म्हणून हांवें घेतलो ताज्या उपरांत दुसरो सेशन आमचे नलीन कोली घेतलो दुसरो सेशन ओके ताज्या उपरांत आयचे दोन सेशन एक डॉक्टर शेट्टी तांच्यांनी घेतलो आणि तिसरो सेशन आमचे मुरलीधर राव पार्टीचे जनरल सेक्रेटरी तांच्यांनी घेतलो तिसरो सेशन संघटन मंत्री बघतो तिसरो सेशन घेतलो समारोपाचो सेशन त्या पद्धतीत सगळी सेशन व्यवस्थित आमदार म्हणताले की 375 हाजेर विड्रॉ केलो ताजेर आणि अयोध्येचेर ब्रिफींग दिले म्हणटा किती म्हणजे एनलायटन किती म्हणजे आता एक्झॅक्टली 370 आणि 35 जो आशिल्लो पळय कशा पद्धतीत म्हणजे टेक्निकली जो असा पळय जरी कोणी फाल्यां काय म्हणटा तसो रिपोर्टान गेलो तुम्ही रॉंग रिप्लाय दिसना जाल्यार नरेंद्र हे जर उलयता आसतना डिटेलान कशा पद्दतीन स्टडी करून हे डिसिजन घेतलेले आसा ते निर्णय आनी राष्ट्राच्या दृश्टीन हो निर्णय कितको हिताचो And we could enjoy. See, when there was one talk by Mr. Kohili that was regarding 370, then Ayodhya, and one more issue, or three issues.
we got a lot of entertainment, that's what I say, a lot of knowledge. So it's and, good. Second was organization. Satish Dhol took the session for organization. Then Mr. Reddy took the session for your national schemes, central government schemes, in what way these schemes should be percolated down to the grassroots level. So overall, I would say it was a beautiful session. Knowledgeable. Thank you. Okay. Thank you. Thank you. जो कार्यकर्तो कसो आमचो आणि त्यांनी कसं करतात सगळ्या लोकांना कसं ग्रो कसं आणि हे सरकार जे आहे आता बहुजन समाजाचे सरकार आणि बहुजन समाजाचं चीफ मिनिस्टर वे हरेक समाजाच्या लोकांना न्याय मिळतो कोणाचे इनजस्टिस जाऊची ना आम्ही सीजना पहिली त्यांना दिवप पडलो पण आता त्यांची पॉलिसी ऑलरेडी टर्म्स खलास झाला परत नवी पॉलिसी पॉलिसी आणि ते फास्ट काम चालू आहे माझे कोणाकडे पोलीस कामावर नाही आणि त्याच्या भीतर एक दोन तीन आम्ही आणि पॉईंट आणि घालतल त्याचे म्हणतात तो सिनियर जे असत सिनियर जे 15 वर्ष 10 वर्ष असे आहात त्यांना आम्ही पहिली लॉटरी घालतो पहिले प्रिफरन्स त्यांना आणि नवे जे भीतर बसतात त्यांना दुसऱ्या हेच्या भीतर त्याच्या कोटा भीतर होतात पण केंद्र पॉलिसी कॅबिनेट झाल्या परत नाही कॅबिनेट आता कॅबिनेटान ती पॉलिसी ओढतले ती कॅबिनेटान कॉल झाला पण मी त्यांना इम्प्लिमेंट करतो हा जाता तितलो फास्ट त्याच्या पहिली पळयता सिझना पहिलीच कारण लास्ट टाईम आम्ही त्यांना फास्ट म्हणता ते गोया भीतर हायन दिले त्यांना पहिले दिले नॅशनल अजून त्याने देऊ ना लेटर अजून आम्ही लेटर धाडले त्यांना अनेक फाटी रिक्वेस्ट केला पण त्यांच्याने अजून आपण धाडू ना जोपर्यंत ते धाडणार आम्ही कसं मूव्ह करू शकतो कारण 5 महिने पहिली डेट कळपास जाय कारण हे सगळे टेंडर फ्लोट करताना दुसऱ्या स्टेटात त्यात काय करू शकणार आम्ही त्यांचे डिपेंड पण आम्ही रेडी आहात आमचे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहात सगळे ग्राउंड सगळे तयार हे जे हा पुढे जे अकोमोडेशन तुझ्या दुसरे ऑर्गनाईज जे आहात ते आम 5 महिने पहिली कळपास खूपशे टेंडर आणि काढपायचे.